महाराष्ट्रातील सर्व BLO कर्मचारी बांधव हा व्हिडिओ नक्की बघा. BLO ॲप लॉग इन केल्यावर दिसणारा हा टॅब, याचा वापर कसा करायच्याकरिता हा व्हिडिओ आहे. लॉग इन ऑन ECI नेट वेब हा टॅब वापरण्यासाठी तुम्हाला पाहिजे तुमच्या स्वतःच्या मोबाईल ज्यामध्ये तुम्ही BLO ॲप लॉग इन करतात आणि आणखी एक डिव्हाइस विथ इंटरनेट कनेक्टिव्हिटी. हा डिव्हाइस डेस्कटॉप, लॅपटॉप किंवा मोबाईल ही असू शकते. तुमचे मोबाईलमध्ये BLO ॲप ओपन करून लॉग इन करून घ्या. लॉग इन ऑन ECI नेट वेबला टॅप करा. दुसरे डिव्हाइसमध्ये एक ब्राउझर ओपन करा. ब्राउझरमध्ये ecnet.eci.gov.in हा वेबसाईट ओपन करा. लॉग इन युझिंग QR फॉर BLO ऑनली इथे क्लिक करा. जर लोकेशन ॲक्सेस विचारले तर अलाउ करा. अशा प्रकारे एक QR कोड समोर दिसेल. BLO ॲपमधला स्कॅन अँड QR कोड बटनचे वापर करून दुसरे डिव्हाइसमध्ये दिसणारा QR कोड स्कॅन करा. QR स्कॅन्ड असे एक पॉपअप दिसणार आणि दुसरे डिव्हाइसमध्ये तुमच्या BLO पोर्टल लॉग इन होणार. जर एकदा QR कोड स्कॅन केल्यास लॉग इन होत नसेल तर BLO ॲपमधून येथून बॅक जा. परत लॉग इन ऑन ECI नेट वेबवर टॅप करा आणि पुन्हा QR कोड स्कॅन करा. लॉग इन होणार. लॉग इन झाल्यास तुम्हाला असे टॅब दिसेल. अनॉमीमध्ये तुमचे किती मतदार आहेत हे पाहण्याकरिता प्री-SIR इलेक्टोर मॅपिंग इथे क्लिक करा. व्ह्यू प्री-SIR मॅपिंग विथ अनॉमीजला क्लिक करा. टोटल इलेक्टर्स विथ अनॉमलीज दिसते. माझे 170 इलेक्टर्स सध्या अनॉमलीमध्ये आहेत. तुमचे किती मतदार अनॉमलीमध्ये आहे कमेंट करून सांगा. सिलेक्ट मॅपिंग कॅटेगरीमध्ये अनॉमली सिलेक्ट करून सबमिट करा. अनॉमलीमध्ये आलेले टोटल इलेक्टर्सची यादी समोर येईल. उजवे बाजूला डोलेचे आयकॉनवर क्लिक करून तुम्ही प्रत्येक मतदारांची अनॉमली पाहू शकतात. राहिलेले मॅपिंगचे कामे इथूनही केल्या जातात. इथे होमवर क्लिक करा. युअर वर्कस्पेसला क्लिक करा. एरोनेटवर क्लिक करा. BLO ॲप सारखा इथेही हा टॅब भेटते. याच्यावर क्लिक करून तुम्ही BLO ॲप सारखा मॅपिंगची कामे इथूनही करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून BLO मित्रासोबत नक्कीच शेअर करा. चॅनेलला नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग.